जरा मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या लवबर्डचा छोटा सेटअप. तर पाळ्यात मी बरेच दिवसानंतर आता यांना पाहायला चाललो आहे, कारण की किती अंडी किती पिल्ली झालेली मी काय पाहिलंच नव्हतं. तर पहिल्यांदा पाळूयात यातील. तर यात बरेच दिसत आहेत, अंडी पण दिसत आहेत. या सेटअपमध्ये पण अंडी दिसत आहेत. त्यामध्ये पिल्ली पाहूयात किती निघले. तर यात टोटल 3 पिल्ले आहेत. एक त्यांची आई बसलेली आहे आणि यात जोड बसलेली आहे. यांची पण अंडीच आहेत अजून. तर आपण बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ काढतो आहे, त्यामुळे आपल्याला माहीत नाही यांच्या जोड्या कोणकोणत्या आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये यांच्या मी जोड्या तुम्हाला सांगणार आहे.